विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओ मध्ये आपण पॉलीफेज मोटरची रचना अभ्यासलेली आहे. आपण बघितलं की विद्युत क्षेत्रामध्ये इंडक्शन मोटरचा वापर खूप मोठ्या प्रमाणात होतो आणि त्यातील त्यात पॉलीफेज मोटर जी आहे ती इंडस्ट्रीयल क्षेत्रामध्ये, ऍग्रिकल्चरल आणि उद्योगांमध्ये सगळ्याच ठिकाणी पॉलीफेज मोटरचा वापर जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात होतो. आता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण जी रचना अभ्यासलेली आहे त्यानंतर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पॉलीफेज मोटरचं जे कार्यतत्व आहे ती कशी काम करते, हाउ इट वर्क्स, ती कार्यपद्धती आपण डिटेलमध्ये सविस्तर अभ्यासणार आहोत. बोर्डवर एक डायग्राम दाखवलेली आहे, त्यामध्ये हा जो दाखवलेला आहे पॉलीफेज मोटरचा स्टेटर आणि पॉलीफेज मोटरच्या स्टेटरमध्ये जे स्टेटर वाइंडिंग केलेलं आहे, पॉलीफेज मोटरच्या स्टेटरमध्ये तीन वाइंडिंग असतात आणि ती तिन्ही वाइंडिंग एकमेकांच्या 120° इलेक्ट्रिकल डिग्री मध्ये बसवलेले असतात. आता आपण जाणीवपूर्वक या ठिकाणी जे तीन वाइंडिंग आहेत, ज्या तीन वाइंडिंगला आपण थ्री फेज सप्लाय देतो, आर वाय बी हा जो थ्री फेज सप्लाय देतो, तीन वाइंडिंगला ज्या देतो ती वाइंडिंग पर्टिक्युलरली त्याच कलरने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. येलो मार्करच्या अनुपलब्धतेमुळे मी येलो ऐवजी या ठिकाणी ग्रीन कलर दाखवलेला आहे. म्हणजे आर साठी मी रेड कलर दाखवलेला आहे, वाय साठी मी ग्रीन कलर दाखवलेला आहे, बी फेस साठी मी ब्ल्यू कलर दाखवलेला आहे आणि न्यूट्रल साठी मी ब्लॅक कलर दाखवलेला आहे. आता या ठिकाणी जी तीन वाइंडिंग आहेत, ही तीन वाइंडिंग एकमेकांच्या 120° इलेक्ट्रिकल डिग्री मध्ये बसवलेली आहेत. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या या ठिकाणी, की जे तीन वाइंडिंग आहेत ते तीन वाइंडिंग एकमेकांच्या 120° इलेक्ट्रिकल डिग्री मध्ये बसवलेली दाखवत असताना एक वाइंडिंग जे आहे हे एक वाइंडिंग दोन ठिकाणी विभागलेलं आहे. म्हणजे हा वाइंडिंगचा निम्मा भाग आहे आणि हा त्याच वाइंडिंगचा निम्मा भाग आहे. हा ज्या वाइंडिंगचा निम्मा भाग आहे त्या वाइंडिंगचा हा इकडचा निम्मा भाग आहे आणि हा जो उरलेल्या वाइंडिंगचा निम्मा भाग आहे त्याचा हा उरलेला किंवा निम्मा भाग या ठिकाणी दाखवलेला आहे. फॉर एक्झाम्पल, सपोज प्रत्येक वाइंडिंगच्या 6-6 कॉइल्स असतील तर पहिल्या वाइंडिंगच्या 3 कॉइल इथं, 3 कॉइल इथं, दुसऱ्या वाइंडिंगच्या 3 कॉइल इथं, 3 कॉइल इथं, तिसऱ्या वाइंडिंगच्या 3 कॉइल इथं आणि 3 कॉइल इथं अशा पद्धतीने दाखवलेले आहेत. आता हे जे तीन वाइंडिंग आहेत, हे तीन वाइंडिंग सिंपल पद्धतीने एकमेकांशी कशी जोडलेले असतात, हा जो काही स्टेटर तुम्हाला स्टेटर दाखवलेला आहे या ठिकाणी किंवा स्टेटरचं जे वाइंडिंग दाखवलेलं आहे ते स्टार पद्धतीने जोडलेलं आहे. दिस इज स्टार कनेक्टेड स्टेटर वाइंडिंग. आता हेच वाइंडिंग आपल्या सिंपल डायग्राम मध्ये इकडे दाखवलेले बघा, हे जे तीन वाइंडिंग आहेत हे तीन वाइंडिंग एकमेकांशी कशी जोडलेले आहेत, हे पहिलं वाइंडिंग, हे दुसरं वाइंडिंग आणि हे तिसरं वाइंडिंग, तिन्ही स्टार पद्धतीने जोडलेले आहेत. म्हणजे एस वन हा पहिल्या वाइंडिंगचा स्टार्ट आहे, एस टू ई वन हा पहिल्या वाइंडिंगचा शेवट आहे, एस टू हा एस फॉर स्टार्ट अँड ई फॉर एंड. एस वन हा पहिल्या वाइंडिंगचा स्टार्ट, ई वन हा पहिल्या वाइंडिंगचा एंड, एस टू हा दुसऱ्या वाइंडिंगचा स्टार्ट, ई टू हा दुसऱ्या वाइंडिंगचा एंड, एस थ्री हा तिसऱ्या वाइंडिंगचा स्टार्ट आणि ई थ्री हा तिसऱ्या वाइंडिंगचा एंड. स्टार कनेक्शन मध्ये आपण काय करतो, तिन्हीचे एंड्स, तिन्हीचे एंड्स दॅट इज ई वन, ई टू अँड ई थ्री हे तिन्ही एकत्र जोडलेले आहेत आणि एस वन ला म्हणजे स्टार्ट ऑफ फर्स्ट वाइंडिंग त्याला आपण आर फेजचा सप्लाय दिलाय, स्टार्ट ऑफ सेकंड वाइंडिंग त्याला आपण वाय फेजचा सप्लाय दिलाय आणि स्टार्ट ऑफ थर्ड वाइंडिंग ह्याला आपण बी फेजचा सप्लाय दिलेला आहे. आणि जो शॉर्ट केलेले ई वन, ई टू अँड ई थ्री जे तीन टर्मिनल शॉर्ट केले त्याला आपण सप्लायचं न्यूट्रल टर्मिनल दिलेलं आहे. हा जो स्टेटर दाखवलेला आहे ह्या स्टेटरला आपण थ्री फेज फोर वायरचा सप्लाय दिलेला आहे. ह्याचा अर्थ तीन फेज आणि एक न्यूट्रल अशा चार वायरचा सप्लाय आपण हे स्टेटर वाइंडिंगला दिलेला आहे. मला वाटतं ह्या डायग्राम वरून ही डायग्राम तुम्ही आता लक्षात येईल. बघा, एस वन म्हणजे हा एस वन, ठीक आहे, ई वन म्हणजे हा ई वन, हे वाइंडिंग एकत्र जोडलेलं. बघा, एस वन पासून निघालेलं कनेक्शन परत हे डॉटेड दाखवलेलं आहे, म्हणजे ही कॉइलची न दिसणारी बाजू आपण डॉटेड लाईनने दाखवलेली. लक्षात घ्या, कुठल्याही कॉइलची पहिली बाजू एका पोल खाली असेल तर दुसरी बाजू ही दुसऱ्या पोल खाली येते, अपोजिट पोल खाली येते. त्यामुळे आपण काय केलेलं आहे, एस वन जो एंड आहे एस वन चा हा एंड इथं जोडलेला असेल तर ही दुसरी बाजू न दिसणारी आहे, परत ही तिसरी बाजू दिसणारी वरच्या बाजूला असणार असेल स्लॉटच्या तर न दिसणारी बाजू ही डॉटेड लाईनने दाखवली स्लॉटच्या खालच्या भागात असेल आणि ही परत दिसणारी बाजू. म्हणजे एस वन पासून चालू झालेलं वाइंडिंग ह्या पद्धतीने ई वन ला त्या वाइंडिंगचा काय झाला,
एंड झाला म्हणजे संपूर्ण वाइंडिंग आहे लक्षात घ्या दिस इज द स्टार्टिंग एंड ऑफ फर्स्ट वाइंडिंग एंड दिस इज एंड टर्मिनल ऑफ फर्स्ट वाइंडिंग या पहिल्या वाइंडिंगचं हे सुरुवातीचं टोक आणि हे पहिल्या वाइंडिंगचं शेवटचं टोक लक्षात आलं पहिल्या वाइंडिंगचं हे सुरुवातीचं टोक आणि पहिल्या वाइंडिंगचं हे शेवटचं टोक ओके पण हेच वाइंडिंग ह्या स्टेटर मध्ये कसं बसवलेलं आहे ते आपल्याला या डायग्राम वरून लक्षात येईल कन्स्ट्रक्शन हाऊ इट इज प्लेस्ड इन स्टेटर हे आपल्याला लक्षात येईल आता सेम त्याच पद्धतीने एस टू हा दुसऱ्या वाइंडिंगचा एंड ई टू हा दुसऱ्या वाइंडिंगचा शेवट सी हियर एस टू इज द स्टार्टिंग पॉइंट ऑफ सेकंड वाइंडिंग बघा इथून जोडलं आपण हे वाइंडिंग बघा आणि इथं त्या वाइंडिंगचा काय झाला एंड झाला म्हणजे हा त्या दुसऱ्या वाइंडिंगचा शेवट आणि हा दुसऱ्या वाइंडिंगचा एंड हा दुसऱ्या वाइंडिंगचा स्टार्ट सॉरी हा एस टू हा दुसऱ्या वाइंडिंगचा स्टार्ट ई टू हा दुसऱ्या वाइंडिंगचा एंड एस टू हा दुसऱ्या वाइंडिंगचा स्टार्ट ई टू हा दुसऱ्या वाइंडिंगचा एंड लाईक दॅट आता हे तिसरं वाइंडिंग आहे एस थ्री इज द स्टार्टिंग ऑफ थर्ड वाइंडिंग अँड ई थ्री इज द एंड ऑफ द थर्ड वाइंडिंग लाईक दॅट एस थ्री इज द स्टार्ट ऑफ थर्ड वाइंडिंग इथून म्हणजे तिसऱ्या वाइंडिंगची सुरुवात इथून अशा पद्धतीने हे बघा हा काय झाला तिसऱ्या वाइंडिंगचा एंड झाला सो ह्या डायग्रामच्या आधारे इथं स्टार्टिंग एंड्स म्हणजे काय आणि एंड टर्मिनल्स म्हणजे काय हे तुमच्या लक्षात आलं आणि बघा बरं आपण इथं एस वन ला काय केलेलं सप्लायचं आर टू एस वन ला सप्लायचं आर फेज एस टू ला सप्लायची वाय फेज एस टू ला सप्लायची वाय फेज एस थ्री ला सप्लायची बी फेज एस थ्री इज हियर एस थ्री ला सप्लायची बी फेज ओके आणि आपण काय केलं ई वन ई टू आणि ई थ्री ई वन ई टू आणि ई थ्री सी हियर ई वन ई टू हे बघा इथं ई टू आणि ई थ्री हे एकत्र काय केलं आपण शॉर्ट केले ना सगळे ई वन ई टू आणि ई थ्री हे एकत्र जोडून त्याला सप्लायचं कुठलं दिलं न्यूट्रल टर्मिनल दिलं हे बघा इथं सप्लायचं न्यूट्रल टर्मिनल इथं दिलं अशा पद्धतीने आपण पॉलिफेज मोटरचं जे स्टेटर वाइंडिंग आहे हे स्टेटर वाइंडिंग एकमेकांच्या म्हणजे तीन वाइंडिंग जे आहेत टोटल तीन वाइंडिंग आहेत वन टू अँड थ्री तिन्ही वाइंडिंग मध्ये असणाऱ्या कॉइलची संख्या तिन्ही वाइंडिंग मध्ये असणाऱ्या टर्नची कॉइल मधील टर्नची संख्या तिन्ही वाइंडिंग आयडेंटिकल आहेत म्हणजे तिन्ही वाइंडिंग सेम आहेत तेवढ्याच कॉइलची तेवढ्याच गेजच्या तारेपासून बनवली सेम टू सेम म्हणजे अगदी आयडेंटिकल वाइंडिंग आहेत एकमेकांसारखीच तीन वाइंडिंग आहेत आणि हे तिन्ही वाइंडिंग आपण एकमेकांच्या 120° इलेक्ट्रिकल डिग्री मध्ये बसवलेली आणि हा जो थ्री फेज सप्लाय आहे हा थ्री फेज सप्लायची वेक्टर डायग्राम या ठिकाणी खाली दाखवलेली आहे आर वाय आणि बी या तिन्ही फेज मध्ये तुम्हाला माहिती आहे की 120° फेज डिफरन्स असतो अशा रीतीने पॉलिफेज मोटरचं जे स्टेटर वाइंडिंग आहे हे स्टेटर वाइंडिंग कसं बसवलेलं असतं आणि त्याला थ्री फेज सप्लाय कसा दिलेला असतो हे आपल्याला या डायग्राम वरून लक्षात आलं असेल आता पॉलिफेज मोटरच्या स्टेटर वाइंडिंगला सप्लाय दिल्यानंतर पॉलिफेज मोटर कसं कार्य करते हा भाग आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये